तसं थोडं ऊन आहे आणि हे पाणी असं चमकत आहे ना, असं वाटतंय मोती पडत आहेत वरनं. बघा तिकडे. थोडा वेळ बसून आता मी वर साकर्शामध्ये निघून जाईल, देऊळगाव साकर्शाला. तर देऊळगाव साकर्शाला निघलो आहोत आपण. सिनिक ब्युटी सगळीकडे आहेत, खूप सुंदर डोंगर बुशे सगळीकडे दिसत आहेत आणि याच्यावरही तुम्ही फोटो बिलकुल रोडवर काढू नका. हा इथनं खूप वाहनं येतात, थोडं सांभाळून बाकी तुम्ही तलावाकडे फोटो नक्कीच काढू शकता आणि चालताना रोडच्या बाजूला चला. चलो चालते हैं. साकर्शाच्या तलावातून चालत चालत मी इथे पोहोचलो. गजानन महाराज इथे आहे तर आता इथून आपण जाऊया आणखी 1 किलोमीटर आत, तेव्हा आपल्याला भेटेल साकर्शी बाबा. साकर्शा बाबांचा दर्गा तिकडे आहे. चला येस, वी आर ॲट देऊळगाव साकर्शा. सुंदर मूर्त आहेत ना, अजून पूर्ण नाही झालं, त्यांना कलर द्यायचं बाकी आहे. शिवाजी महाराजांची आहे, श्रीकृष्णाची आहे, मीराबाईंची आहे. मला वाटते इथे मूर्त्या जास्त बनवणारे कारागीर राहतो. बाबांच्या दर्ग्यामध्ये येऊन पोहोचलो आहोत आपण. तिथे साकर्शा बाबांबद्दल थोडी माहिती घेऊन जाणून घेऊया. माझ्यासोबत एक सर आहे. सर, सबसे पहले आपका नाम बताइए. माझं नाव शेख चांद शेखिसा कुरेशी. ओके सर, देऊळगाव साकर्शा तालुका मेघर जिल्हा बुलढाणा. सर मला सांगा, देऊळगाव साकर्शाचं नाव या साकर्शा बाबांवरनं पडलं, तर त्याच्यामागे काय इतिहास आहे? म्हणजे याच्या मागे इतिहास हे की हे गाव पूर्वीपासून ज्या वेळेसपासून हे गाव वसाहत करण्यात आलं तेव्हा साकर्शा बाबा हे एक संत या देऊळगाव साकर्शामध्ये पुरमरित झाले. त्यांनी याची समाधी घेतली आणि प्रत्यक्षात सांगायचं म्हणजे एक इथे हे हजार आहेत. देऊळगाव साकर्शा म्हणजे हे जे बाबा संत साकर्शा बाबा जे आहेत हे अटी यांनी समाधी घेतलेली आहे. इथे याचा मृत्यू दे रवलेला आहे, हा समाध्यांची समाधी आणि ते इथे रवलेले आहेत. आज म्हणजे आमच्या समाजात जे महत्त्वाचं असते ते म्हणजे ज्या ठिकाणी ते दफन असलं त्या ठिकाणी त्याला मान्यता भेटते. ज्या ठिकाणी कशी थलावी आहे समजा त्याला आम्ही काही मानत नाही. आणखी एक प्रश्न म्हणजे इथे उत्सव पण होतो. आता उर्वरित 2-4 दिवस झाले, 1 महिन्याच्या 10 तारखेला यांचा जन्मोत्सव जन्मोत्सव मनावल्या जाते. त्या हिशोबानं याचा संदल वगैरे निघते, गावातून प्रभात फेरी होते, गावातून मिरवणूक निघते. त्या हिशोबानं भाविक लोक इथे येऊन 2 दिवस त्याची पूजा प्रार्थना करतात. सर्व समाजाचे लोक मिळून हिळून इथे येऊ शकतात. आणि एक म्हणजे साकर्शा बाबांचा आणखी एक भाऊ सुद्धा होते. हा, त्यांचे भाऊ 3 किलोमीटर एक पाजळटी गाव आहे तिथे रोशनच्या भाऊ म्हणून ते तिथे वास्तव्याला आहेत. हे दोन्ही भाऊ 1400 पालखीच्या जमान्यातून हे जे लोक आहेत समाज सुधारक म्हणून या देऊळगाव साकर्शाला आले आणि समाजाचं काम घेऊन यांनी काही इथे येऊन काही कार्य केलं नाही, फक्त एवढंच केलं लोकांना सुख समृद्धीचा संदेश दिला. सुख समृद्धी शांतता शांतते दर्गा आणि मस्जिद दोन्ही सुद्धा. देऊळगाव साकर्शा म्हणजे इथे जवळ का आहे, एक इकडे महादेवाचं मंदिर आहे, तिकडे आपल्या हनुमानाचं मंदिर आहे आणि मधात साकर्शा बाबाची दर्गा आहे. म्हणून देऊळगाव आणि साकर्शा या दोघांचा मिलन इथे झालेला आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे देऊळगाव आणि साकर्शा हे दोन्ही गावांच्या मनात मिळून साकर्शा बाबाचं मंदिर आहे, त्याच्यामुळे देऊळगाव साकर्शा हे गाव या जिल्ह्यात नावाला प्रसिद्ध येईल आहे. थँक्यू व्हेरी मच सर, खूप चांगली माहिती दिली. तसं पाहायला गेलं तर देऊळगाव साकर्शामध्ये आणखीनही जागा आहेत आणि आता जसं की त्या सरांनी सांगितलंच आपल्याला की सर्व धर्माचे लोक इथे येऊ शकतात. सर्व नक्कीच या ठिकाणी येऊन तुम्ही आशीर्वाद घ्यावा असं मी म्हणतो. ही साकर्शा बाबांची समाधी आहे. सर्वप्रथम आपण नमस्कार करून घेऊया.
खूप छोटंसं गाव आहे देऊळगाव साकर्शा, पण खूप सुंदर गाव आहे. तलाव आपण बघितला, याची थोडी माहिती सुद्धा या सरांनी आपल्याला दिली. इथे मस्जिद होतं आणि आताच थोडा वेळ आधीच प्रेयर झालं. फार सुंदर जागा आहे, जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की इथे या. मग तुम्हाला वर थांबवतो म्हणून ऍक्च्युली काय घे मी सांगतो. तर आता थोडा वेळ मी गप्पा मारतो इथे. एवढं सुंदर दर्गा आहे इथे, येऊन 5-10 मिनटं तर आपण नक्कीच बसू शकतो. हे सगळे गावकरी आहेत देऊळगाव साकर्शाचे, तुम्हाला दिसत असणारच. निघूया थोड्या वेळातच आपण.